कुंडमा आहे. पुण्याहून अवघ्या 30 किलोमीटर अंतरावर इंद्रायणी नदीच्या प्रवाहात खळगे तयार होऊन हा धबधबा तयार झालेला आहे. बाजूलाच कुंडादेवीचे मंदिर सुद्धा आहे. अतिशय सुंदर नयनरम्य असा नजारा पाहायला मिळतो. पावसाळी काळात पाण्याला प्रवाह जास्त असल्यास कुंडादेवीचे मंदिर बंद असते. इथे यायला तुम्हाला बेडगेवाडी इथून 1 किलोमीटर असा रेल्वेचा प्रवास करता येईल, किंवा जर तुम्हाला ओल्ड मुंबईच्या नावाने विदिन 1 किलोमीटर तुम्ही इथे पोहोचू शकता.